केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. राज्यात लव्ह जिहादची अनेक प्रकरणं समोर येत असताना आमदार नितेश राणेंनी धर्मांतरांचे काही व्हिडिओ दाखवत लव्ह जिहाद अस्तित्वात असल्याचा पुरावा दिलाय. नितेश राणेंनी पत्रकार परिषद घेत लव्ह जिहाद असं काही नसतं म्हणणाऱ्या अबू आझमी आणि जितेंद्र आव्हाडांवर टीकास्त्र सोडलंय. पाहूया. आज तिथी अनुसार धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि मी त्यांना आजच्या दिवशी नमन करतो. ज्या आमच्या शंभू राजांनी धर्मासाठी बलिदान दिलं, औरंगजेबने 40 दिवस त्यांचे हाल करूनही त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला नाही. अशा आमच्या शंभू राजाच्या पुण्यतिथीच्या दिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यामध्ये जो धर्मांतरचा विषय, लव्ह जिहादचा विषय जो खूप काळापासून गाजतोय, विधिमंडळाच्या आतमध्ये असेल की विधिमंडळाच्या बाहेर असेल, आमच्या महाराष्ट्रामध्ये धर्मांतर होतच नाही, लव्ह जिहाद होतच नाही आणि हिंदू समाजामध्ये मुस्लिम समाजाबद्दल हिंदुत्ववादी संघटना गैरसमज पसरवत आहेत. असे काही नेते मंडळी चुकीची जी माहिती देत आहेत ती सगळी माहिती खोडून काढण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. मी काही जास्त माहिती देण्या अगोदरच मी जसं आपल्याला काही दिवसा अगोदर सांगितलेलं की मी काही पुरावे तुमच्या समोर ठेवणार आहे. धर्मांतर नेमकं होतं कसं आणि धर्मांतर झाल्यानंतर त्या कुटुंबियामध्ये काय भावना असते ते काही पुरावे मी महाराष्ट्रासमोर आम्ही दाखवणार आहोत. म्हणून काही दुसरा विषय त्या पुढचे विषय मांडण्या अगोदर दौंडमध्ये कुमाल कुरेशी नावाच्या व्यक्ती एका आपल्या हिंदू तरुणाचा त्यांनी सुनता केला 14 ऑक्टोबर 2022 ला आणि त्यानंतर त्याचं धर्मांतर केलं. त्याबद्दलचा पहिला व्हिडिओ मी आपल्या समोर इथे दाखवत आहे. चालू कर रे बाबा. थोडा लाईट कमी केलं तर अजून चांगलं. थांब रे. हा तो तरुण आहे, त्याच्या बाजूला ती आणि हा कुरेशी आहे. और इस्लामी मैं मेरी मर्जी से कबूल कर रहा हूँ. इस्लामी मैं मर्जी से कबूल कर रहा हूँ. किसका दबाव नहीं आया बोल दो. किसका दबाव नहीं. हाँ. कोई दम लिया नहीं. कोई दम लिया नहीं. मैं मेरे औरत के हिसाब से नहीं कर रहा. मैं मेरे औरत के हिसाब से कर रहा हूँ. बच्चे को वजह से कर रहा हूँ. बोलो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. बोल अल्लाह दम दो नहीं बोल. एक साथ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु व अशहदु अन्ना मुहम्मदन
मोहम्मद अब्दुहु व रसूलुहु बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ला इलाहा ये नहीं ला मैं जो बोलो आप हाँ ला इलाहा ला इल्लल्लाहु इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। आता ह्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही बघताय याच्या पहिला जबरदस्ती त्या हिंदू तरुणाचा सुनता केला गेला नाही, याच्यानंतर अजून एक व्हिडिओ दाखवतो नंतर परत चला। ह्याच्या पहिला जबरदस्ती त्याचा सुनता केला गेला आणि मग त्याचा धर्मांतर तो कुरेशी करतोय। ह्याचा पुढचा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे की हा जो कुमेल कुरेशी नावाचा व्यक्ती आहे त्याचीच बायको आपल्या ह्या दौंड पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये काय बोलते हे तुम्हीच बघा। ही कुमेल कुरेशीची बायको बोलते। हमने कितने हिंदू समाज के लड़कियों को मुसलमान बनाए, इसका हमारा इसकी न्यूज छपी क्या नहीं हुआ, ऐसा वो सब बता रहे नहीं हो। हमारा इसकी न्यूज छपी क्या नहीं हुआ, ऐसा वो सब बता रहे नहीं हो। और बोलते कि कहाँ जाएंगे, किधर किधर जाएंगे, हम कहाँ से भी छूट के आ सकते, हम कुछ भी कर सकते। और बोले इसके बाद अगर तकरार दिए तो काम आके बेटी में बोल नहीं सकते बोले हम लोग। और बोले कि अगर कुछ भी कर लो पर हम लोग के बारे में तकरार नहीं देना। अब क्या करें, हम किसके पास जाए? वो अभी आज डीवाईएसपी के पास हम लोग गए तकरार देने के लिए, तो डीवाईएसपी ने हम लोग को पीआई के पास ले जाओ। जब पीआई के पास गए तकरार देने के लिए तो पीआई साहब बोलते हैं कि पहले आरोपी तकरार होगी फिर उसके बाद आपकी तकरार होगी। तर आता तुम्ही ही कुमेल कुरेशीची पहिली धर्मांतरची क्लिप पाहिली की धर्मांतर ते लोक हिंदू तरुणाला कसं करतात। दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्याचीच बायको आणि त्याच्या बायकोची बहीण हीच कुमेल कुरेशी आणि त्याच्या सगळ्या लोकांबद्दल नेमका त्यांचा अनुभव काय आलाय, ते लोक हिंदू तरुणींना कसं धर्मांतर करतात या सगळ्याचा अनुभव त्याच तोंडाने सांगताय। आमचा मुद्दा असाच आहे की आरोप काय होतो की बाबा धर्मांतर होतच नाही, पण इथे अगर तुम्ही पाहिलं असेल की मुस्लिम समाजाच्याच महिला काय बोलतायत, स्वतःच्याच तोंडाने काय बोलतायत हे आपण सगळ्या जणांनी ऐकलं पाहिजे। म्हणजे आम्ही नुसतं हिंदू मुस्लिम करतो हे जे काही सातत्याने आरोप होत आहेत, आता इथे तुम्ही पाहिलं असेल मुस्लिम समाजाच्याच महिला कुमेल कुरेशीचीच बायको सांगते की बाबा ते मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतर करतायत आणि ती किती भीतीच्या वातावरणामध्ये आहे हेही तुम्ही स्वतःनी ऐकलं असेल। ज्या तरुणाचा सुनता त्या लोकांनी केला, धर्मांतर केला, त्या सगळ्या घटनेनंतर त्याचं कुटुंबीय दौंड शहर सोडून निघालेले आहेत घाबरून। माझा मुद्दा असाच आहे की आता जे काय अबू आझमी बोलतायत, तो मुंब्राच्या जितुद्दीन जो बोलतोय, हे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत ना। आम्ही जे बोलतोय सातत्याने, अगर त्या मुलीला त्या तरुणाशी अगर लग्न करायचं असेल, तिच्यावर संसार त्याच्यावर करायचा असेल, तर तुम्हाला त्याचा धर्म बदलण्याची काय गरज आहे? तुम्ही ठेवा ना त्याला हिंदू, आम्हाला काही हरकत नाही। कुठल्या मुस्लिम तरुणाला हिंदू तरुणीशी लग्न करायचं असेल तर तुला खरंच तिच्यावर प्रेम असेल तर तुला तिचा धर्म बदलण्याची काय गरज आहे? तुला काय गरज आहे की त्यांनी त्या हिंदू देवी देवतांचा प्रार्थना बंद करावी, पूजा प्रार्थना बंद करावी, हे तुला काय गरज आहे? तुला अगर तिच्यावर प्रेम असेल तर तू हिंदू म्हणून प्रेम कर, आमचं एवढंच म्हणणं आहे। तुम्हाला तिचा धर्म बदलणं, तिने नंतर जाऊन कुराण वाचणं, तिने तुमच्या हिंदू देवतांचा सगळा फोटो काढणं, ही जी काय जोर जबरदस्ती आहे
ह्याला लव जिहाद म्हणतात. हे जे काय अबू आझमी त्यांचा तो दुसरा आमदार, हे जे काही मुंब्राचे जे आमदार वारंवार महाराष्ट्रासमोर जे बोलतायत ते लव जिहाद होतच नाही, ह्याचे आमच्याकडे एक पुरावा आहे. हा फक्त एकच व्हिडिओ तुमच्या समोर आणलाय आणि हा व्हिडिओ कोर्टात मध्ये पण आम्ही लोकांनी दिलेला आहे. म्हणून मुद्दा जो आमचा प्रामुख्याने आहे ते लव जिहाद होत नाही, धर्मांतर होत नाही. धर्मांतरचे एवढे एवढे लाख केसेस आहेत. आमच्या एका बीजेपीच्या आमदारांनी सभागृहात मांडलं, त्याच्यानंतर आमच्या एका ज्येष्ठ आमदारांनी पण मांडलं. मग आमच्या लोढा साहेबांनी, मंत्री साहेबांनी त्या गोष्टीवर रेफरन्स दिला की बाबा लाखभर केसेस आहेत. त्याच्यावर ह्यांचा थैथाट सुरू झालं की लाखभर केस ही नहीं है, देखो ये इंटरफेथ कमिटी जो तैयार की है वो तो बोल रही है कि एक भी केसेस आया नहीं है. मी बोलतो की ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर ही जी काय भीती तुम्ही या तरुणांमध्ये, तरुणींमध्ये, हिंदू तरुण तरुणींमध्ये घालता, त्यांच्या नातेवाईकाला मारायला जातात, कोण केसेस रजिस्टर करायला जाणार, कोण माहिती द्यायला जाणार? तुमचेच लोक जाऊन त्या समाज कुटुंबियाला घाबरवतात, तुमचेच लोक जाऊन त्यांना दहशतीमध्ये ठेवतात आणि मग तुमचेच आमदार येऊन सांगतात की असे केसेसच होत नाहीत. ह्याच्यात काय तालमेल काय कुठेतरी बसत नाहीये. श्रीरामपूरची घटना तुम्हाला दुसरी सांगतो. श्रीरामपूरची घटना त्याच्यामध्ये एवढी वाईट आहे की एका मुस्लिम तरुणांनी, जिहादी, मी तर बोल मुस्लिम पण म्हणणार नाही, जिहादी विचाराच्या तरुणांनी पहिला आई बरोबर लग्न केलं आणि तिला धर्मांतर करायला प्रयत्न केला. त्यानंतर तिच्याच मुलीला त्यांनी धर्मांतर लग्न केलं आणि धर्मांतर आता करायला तो प्रयत्न करतो. तिला 7 महिन्याचा मुलगा आहे, म्हणजे 7 महिन्याची गरोदर आहे, ती प्रेग्नेंट आहे. या काय केसेसला तुम्ही म्हणणार? मग या गोष्टीला समर्थन आहे अबू आझमींचा आणि त्या मुंब्राच्या आमदाराचा समर्थन आहे तुमचा? ह्याला तुम्ही धर्मांतर म्हणणार नाही? तुम्हाला अगर विश्वास बसत नसेल तर चला, आम्ही तुम्हाला श्रीरामपूरला घेऊन जातो, आम्ही तुम्हाला दौंडला घेऊन जातो, आम्ही तुम्हाला नगरच्या विविध केसेसमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जिथे पण धर्मांतर होत असेल, जिथे पण लव जिहादच्या केस होत असेल, मी आपल्या माध्यमातून या आमदारांना किंवा आपल्याला पत्रकार मित्रांना सांगेन, तुम्ही चला आमच्या बरोबर. तुम्हाला आम्ही नजरेने दाखवतो, ह्या लोकांना स्वतः भेटवतो. आम्ही काही मुलांना, तरुणींना स्वतः भेटलेलो आहे. मिसाळताई भेटलाय, राम सातपुते भेटलाय, असंख्य आम्ही जेव्हा समाजामध्ये फिरत असताना असंख्य जेव्हा ह्या तरुण तरुणींना भेटतो, ते काय भीतीच्या वातावरणामध्ये असतात. आता ते कुमाल कुरेशीची बायको काय बोलते की तेरे को मार डालूंगा, हिच्या पोटावर त्यांनी पिस्तॉल लावलेली त्या कुमाल कुरेशी, आणि तिला बोललेलं तू कुछ भी बात करेगी तर गोली डाल दूंगा. आता गोळी टाकण्याची भाषा होत असेल तर पोलिसांमध्ये रजिस्टर केस कोण करणार? आणि पुढे जाऊन ही सांगतो, आजही या गृह खात्यातले काही पोलीस, काही अधिकारी, आज आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत. साहेबांच्या समोर पण आम्ही हे विषय सभागृहामध्ये आणि अन्य वेळी मांडलेले आहेत की आज पण आमच्या पोलीस खात्यामध्ये असे काही पोलीस अधिकारी आहेत जे आजही महाविकास आघाडीच्या प्रेमात आहेत. ते आजही त्यांना वाटतं की उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री आहेत, दिलीप वळसे पाटीलच गृहमंत्री आहेत, नवाब मलिकच अल्पसंख्याक मंत्री आहेत. आजही ते त्या प्रेमात आहेत. अधिकारीकडे आमचे जेव्हा तरुण जातात, हिंदुत्ववादी संघटना जातात, तेव्हा त्यांना मदत करत नाहीत. ही तक्रार आमची देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आम्ही दिलेली आहे. म्हणून या संबंधित अधिकाऱ्यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तरी समजावं की आज आपल्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचा गृहमंत्री आहेत, हिंदुत्ववादी विचाराचे मुख्यमंत्री आहेत. कोणही आमच्या हिंदू तरुण तरुणींना कुठल्याही पद्धतीच्या दबावामध्ये येऊन अगर मदत करत नसतील तर तुम्हाला काही जास्त वेळ त्या खुर्चीवर आम्ही ठेवणार नाही, एवढी आम्ही काळजी निश्चित पद्धतीने घेऊ. सगळ्या गोष्टीवर, आमच्या प्रत्येक केसवर आमची नजर आहे, प्रत्येक केसवर आमचं लक्ष आहे. कितीही नाचवा त्या आझमीला, कितीही नाचवा त्या जितुद्दीनला, काही फरक पडत नाही आम्हा लोकांना. आमच्याकडे पुरावे आहेत, आमच्याकडे व्हिडिओ एव्हिडन्स आहेत. त्या प्रत्येक केसची माहिती आणि पाठपुरावा आम्ही स्वतः करतोय.
स्वतः आम्ही करतोय, स्वतः त्या केसची माहिती घेऊन त्या तरुणीला वाचवण्याची सगळी ताकद आम्ही तिच्या मागे लावतोय. म्हणून लव जिहाद होतच नाही, लव धर्मांतर होतच नाही. हे सगळे जी नाटकं आमच्या जे महाराष्ट्रामध्ये चालू आहेत ती बंद करा. तुम्ही तुमच्या समाजाच्या मध्ये हे जिहादी विचाराचे जे लोक आहेत त्यांना वेळेत समजवा, त्यांना वेळेत थांबवा. आम्हाला कुठेही, आम्ही परत सांगतो, आम्ही कोणीही सांगत नाही की कोण कोणाशी लग्न करू नका, विवाह करू नका. कोण कोणाला सांगण्याचा अधिकारच नाही, थांबूच शकत नाही. पण तुम्हाला कोणावर प्रेम असेल तर तिचा धर्म बदलण्याची तुम्हाला अधिकार नाही. आणि तिथे अगर होत असेल तर त्याचसाठी ते इंटरफेथ कमिटी स्थापन केलेली आहे. त्याचसाठी आमच्यासारखे असंख्य लोकप्रतिनिधी, आमदार आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आज जमिनीवर लढतोय आणि आम्ही लढत राहणार. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये एकत्रित महाराष्ट्राकडे ही माहिती गेली पाहिजे. महाराष्ट्राला कळलं पाहिजे की हे जे काय एका बाजूने जे बोंबलतायत त्याला काही अर्थ नाहीत, खोटारडे आहेत. त्यांनाही अप्रत्यक्ष पद्धतीने ते ह्या कुमैल कुरेशी सारख्या असंख्य जे जिहादी विचाराचे लोक आहेत त्यांना तुम्ही मदत करताय, त्यांना तुम्ही ताकद देताय. हे ह्या लोकांना कळत नाहीत. आश्चर्य तरी वाटतं की तुम्ही आमदार नंतर आहात, मुंब्राचे पहिला एका मुलीचे वडील आहात, एका हिंदू मुलीचे वडील आहात. तुम्ही बोलण्याच्या अगोदर तुम्ही विचार करायला हवा. असंख्य ह्या ज्या तरुणी जे त्यांचं आयुष्य जे खराब होते ते उद्या कोणाबरोबरही घडू शकतं ह्याची जाणीव तुम्ही लोकांनी ठेवली पाहिजे असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. राज्यामध्ये लवकरात लवकर धर्मांतर विरोधी कायदा यावा यासाठी आम्ही सगळेजण आग्रही आहोत. त्यासाठी योग्य अभ्यास पण चालू आहे. मला विश्वास आहे, आम्हाला सगळ्या जणांना विश्वास आहे की उत्तर प्रदेश, गुजरात, कर्नाटक सारख्या आमच्याही राज्यामध्ये धर्मांतर एक चांगला कडक धर्मांतर विरोधी कायदा लवकरात लवकर आमचं हे सरकार आणेल, जेणेकरून ह्या सगळ्या ज्या केसेस होत आहेत लव जिहादच्या त्या सगळ्या केसेस थांबवल्या जातील. आमच्या हिंदू समाजाच्या तरुणींना ताकद मिळेल, संरक्षण भेटेल. ह्या जे काय राज्यभरामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू मोर्चे निघत आहेत त्यांची काय मागणी आहे? त्यांची मागणी तेवढी आहे की लव जिहाद या केसेस थांबल्या पाहिजेत. आज हे जे काही भीतीचं वातावरण ह्या ज्या तरुणींमध्ये आहे, हिंदू कुटुंबामध्ये आहे, ते कुठे ना कुठेतरी ते भीतीचं वातावरण बाजूला जावं आणि ह्यांना संरक्षण भेटावं. हिंदू समाज म्हणून आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत हाच संदेश या निमित्ताने द्यायचा आहे. म्हणून हे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून असंख्य जे हिंदू कुटुंबे आहेत ज्या भीतीच्या वातावरणामध्ये आहेत, ज्यांच्या घरातल्या मुलीबरोबर लव जिहाद झालेला आहे, धर्मांतर सारखे असंख्य केसेस आहेत, त्यांना अगर भीती वाटत असेल त्यांना आमच्या माध्यमातून आम्हाला त्यांना आत्मविश्वास द्यायचा आहे, ताकद द्यायची आहे की हे सरकार तुमच्या बरोबर आहे. तुम्ही बिलकुल घाबरू नका. कोणीही तुम्हाला घाबरवण्याचा अगर प्रयत्न करत असेल तर त्यांच्या विरुद्ध लढण्याची ताकद आमच्या सगळ्यांमध्ये आहे. तुम्हाला ताकद आम्ही सगळेजण देऊ शकतो एवढाच संदेश आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला द्यायचा आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. तुम्हाला असंख्य पुरावे आम्ही या निमित्ताने देऊ शकतो, तुम्हाला घेऊन जाऊ शकतो. अब्बू आझमी असतील, त्यांचा तो रईस शेख असेल, कोणीही कुठलाही आमदाराला कुठलाही संशय, कुठलाही प्रश्न लव जिहादच्या संदर्भात असेल त्यांनाही गाडीत बसून घेऊन जाण्या. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.